नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा पिसे तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी प्रोग्रामवर या चॅनलवरती। तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इन्स्टॉलेशन ऑफ पायथॉन। तर पायथॉन सेटअप कशा पद्धतीने आपण डाउनलोड करू शकतो आणि ते इन्स्टॉल करू शकतो हे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर इन्स्टॉलेशन ऑफ पायथॉन फॉर विंडोज, ठीक आहे। तर विंडोज ऑपरेटिंग सिस्टमवरती कशा पद्धतीने आपण डाउनलोड करू शकतो आणि इन्स्टॉल करू शकतो ते आपण पाहूयात। तर पायथॉनचं जे काही सेटअप आहे ते तुम्ही डायरेक्टली पायथॉनची जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरून डाउनलोड करून घेऊ शकता, python.org, ठीक आहे। python.org वरून आपण जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे पायथॉनचं ते काय करणार आहोत, डाउनलोड्स करणार आहोत। डाउनलोड्समध्ये आपल्याला इथं पाहायला भेटेल पायथॉन 3.8.0 जे की लेटेस्ट व्हर्जन आहे आत्ताचं, ते आपण डाउनलोड करून घेणार आहे। सेव्ह फाईल सेव्ह केल्यानंतर काय होईल की हे कंप्लीट डाउनलोड होईल। डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीने सेटअप तुमच्या समोर असेल तर याला काय करायचं आहे, आपल्याला रन करायचं आहे। तर याच्यावरती दोन ऑप्शन आहेत आपल्याला, इन्स्टॉल नाव आणि कस्टमाइज इन्स्टॉलेशन। तर आपल्याला काय करायचं आहे, कस्टमाइज इन्स्टॉलेशन। त्याच्यानंतर जेवढे काय फीचर्स आहेत ते सगळे आपण काय करणार आहे, इन्स्टॉल करणार आहे। नेक्स्ट त्याच्यानंतर इन्स्टॉल फॉर ऑल युजर्स तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल। त्याच्यानंतर तुमचा जो पाथ असेल तो पाथ इथं ऑटोमॅटिकली दिला जाईल। जर नसेल तर आपल्याला ज्या ड्राईव्हवरती ज्या फोल्डरमध्ये आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे ते आपण काय करू शकतो, सिलेक्ट करू शकतो। इन्स्टॉल, यस, आपलं हे इन्स्टॉलेशन स्टार्ट झालं। तर इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला याचा पाथ जो आहे तो एन्व्हायरमेंट व्हेरिएबल जो सेट करावा लागेल इथं। त्यानंतर आपण काय करू शकतो, आपण आपल्या कमांड प्रॉम्प्ट थ्रू आपले जे काय पायथॉनचे प्रोग्राम आहे ते आपण काय करू शकतो, एक्झिक्यूट करू शकतो। तर याच्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण पायथॉन म्हणजे काय किंवा पायथॉनचे जे काही फीचर्स आहेत, पायथॉनची हिस्ट्री आहे ते आपण डिटेलमध्ये पाहिलेले आहे। जर ते व्हिडिओज आपण पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक दिलेले आहे, ते व्हिडिओज आपण पाहू शकता। तर आपले इन्स्टॉलेशन कंप्लीट होत आले। तर सेटअप वॉज सक्सेसफुल, जे काय आपलं इन्स्टॉलेशन आहे पायथॉनचं ते सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे। त्याच्यानंतर क्लोज। आता आपल्याला काय करायचं आहे, जे इन्स्टॉलेशन कंप्लीट झाले त्याच्यानंतर आपल्याला जो एन्व्हायरमेंट व्हेरिएबलमधून पाथ आहे पायथॉनचा तो पाथ काय करायचा आहे, सेट करायचा आहे। तर याचा पाथ सेट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे कंप्लीट ॲड्रेस आहे तो ॲड्रेस कॉपी करून घ्या, ठीक आहे। ॲड्रेस कॉपी करून घेतला त्याच्यानंतर आपल्याला दिस पेसीवरती आपला माय कम्प्युटर असेल त्याच्यावरती राईट क्लिक करून प्रॉपर्टीजमध्ये जायचं आहे, ॲडव्हान्स सिस्टीम सेटिंग्स, त्याच्यामध्ये आपल्याला एन्व्हायरमेंट व्हेरिएबल पाहायला भेटेल। तर इथं आपल्याला काय करायचं आहे, पाथ सेट करायचा आहे। इथं आपण पाथ व्हेरिएबल बघू शकतो, ठीक आहे, पाथ व्हेरिएबल। आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर तो जो पायथॉनचा इन्स्टॉलेशनचा जो पाथ आहे तो आपल्याला काय करायचा आहे, इथं सेट करायचा आहे न्यू। आणि याच्यामध्ये जो पाथ तुम्ही कॉपी केला होता तो पेस्ट करायचा आहे, ओके। खाली सेम तसंच तुम्हाला करायचं आहे की इथं आपण जर ऑलरेडी पाथ सेट केला असेल तर परत पाथ सेट करायचा नाही, आपण अगोदर पाथ सेट केलेला नाही आहे, न्यू, त्याच्यानंतर पेस्ट जे काय पाथ तुम्ही कॉपी केला होता तो आणि ओके, ठीक आहे। तर आपला एन्व्हायरमेंट व्हेरिएबलचा जो पाथ आहे तो काय झाला, सेट झालेला आहे। तर अशा पद्धतीने आपण इन्स्टॉलेशन आणि त्याचं जे काय पाथ सेटिंग असेल ते विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमवरती करू शकतो। तर या व्हिडिओपुरतं एवढंच। या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इन्स्टॉलेशन आपण पायथॉनचं कशा पद्धतीने करू शकतो आणि त्याचा पाथ आपण कशा पद्धतीने सेट करू शकतो। नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पायथॉनचं एक एक्झाम्पल, सिंपल एक्झाम्पल आपण प्रोग्रामिंग कशा पद्धतीनं करू शकतो। हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।